ज्या काळात कष्ट करायचे ना त्या काळात झोपा काढायचं नाही, ज्या काळात लढायचे ना त्या काळात रडत बसायचं नाही, ज्याला भविष्य घडवायचे ना त्यानं लढण्याच्या काळात रडणं सोडलं पाहिजे आणि कष्ट करण्याच्या काळात झोपा काढायचं सोडलं पाहिजे. मग बघा शब्द आहे महाराज, शब्द आहे. ज्या काळात कष्ट करायचे ना त्या काळात झोपा काढायचं नाही, ज्या काळात लढायचे ना त्या काळात रडत बसायचं नाही, ज्याला भविष्य घडवायचे ना त्यानं लढण्याच्या काळात रडणं सोडलं पाहिजे आणि कष्ट करण्याच्या काळात झोपा काढायचं सोडलं पाहिजे. मग बघा शब्द आहे महाराज, शब्द आहे. ज्या काळात कष्ट करायचे ना त्या काळात झोपा काढायचं नाही, ज्या काळात लढायचे ना त्या काळात रडत बसायचं नाही, ज्याला भविष्य घडवायचे ना त्यानं लढण्याच्या काळात रडणं सोडलं पाहिजे आणि कष्ट करण्याच्या काळात झोपा काढायचं सोडलं पाहिजे. मग बघा